मागील टेक्निकल इश्यू असलेला रिस्टार्ट केलं सिस्टम. मग होस्ट हे गेले, मग एक होस्ट म्हणून जातात की को होस्ट मग शेअर करचे स्क्रीन. तुम्ही करलेलं शिल्प पहिलेचे जर मागील मोबाईल मागील लॅपटॉप पण प्रॉब्लेम असलेला रिस्टार्ट करलेला एक. एक सेकंड माताजी, हांव ट्राय करता. 90 सेकंड्स. सुशील माताजी. आता जी म्हाका होस्ट करचे जाता की तुमका. तुमका होस्ट करू का? हा, म्हाका शेअर करचे स्क्रीन. को होस्ट केलं तुमका होस्ट करू का हांवें? ना हा ओके तुम्ही ओके को करलेल होस्ट म्हाका. केलं हांवें. ओके हा एक केलेल तुम्ही मिनिट. जाल्यार मागेले मोबाईल नो पण. प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम माताजी नो प्रॉब्लेम. सॉरी सॉरी. ओके, हा केलं माताजी तुमका. हरे थँक्यू कृष्ण. माताजी, थँक्यू माताजी. म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिलेल्या भागवत कोंकणी टिमाक खूप खूप धन्यवाद. आणि म्हाका हे तुम्ही परिचय दिलेला आहे कसं हे परिचय आशीर्वाद म्हणून घेता. आणि हे आजचे सेवा स्टार्ट करून घेता. आजचे सेवाचे नाव जस्ट एक मिनिट शेअर करते स्क्रीन. सगळे लोक दिसत की शेअर वय करा. माताजी दिसतस. ओके ओके. आजचे आजचे टॉपिक स्टार्ट करचे पहली मागील गुरुले परम पूज्य जयपताका स्वामी महाराज आशीर्वाद घेऊन, शिला प्रभुपादाला आशीर्वाद घेऊन आणि हांग आशिल्ले सगळे वैष्णवाला आशीर्वाद घेऊन हे स्टार्ट करता. ओम अगेन थँक्यू माताजी. सो आजचे आमगे टॉपिक असा गॉड्स इगरनेस टू ग्लोरिफाय हिज डिवोटीज. आमगेले भगवंत जाल्यार कृष्णाले कशी तो कशी वाट रखत उरता कृष्णा डिवोटीजाक ग्लोरिफाय करचे जेव भक्ता ग्लोरिफाय करचे म्हण हे जस्ट असणे तीन संदर्भांत असणे आम्ही अर्थ करून घेता. सो हे हेजेची स्टार्ट जावची कशी म्हळ्यार जरासंधान असणे 20,800 किंग्साक असणे जाऊ किंग्स म्हळ्यार सांसाने राज्य आशिल्ले राजा लोकांक असणे तांणी आपणाले तांकां हारून तांकां जेलान घालन दवरले. मागीर नारद मुनी सांगतात की तेच टायमार दोनू हे एक मेसेज अशी आहेत की जरासंधान 20,800 लोकांक 800 राजाक आपणाले हतोटीन दवरून घेतला म्हण जरासंधाले इन्फॉर्मेशन येता कोणाक श्रीकृष्णा. अनेक इन्फॉर्मेशन येता नारद मुनी इन्फॉर्मेशन घेऊन येतात की युधिष्ठिर महाराजान असणे राजसूय यज्ञान आता राजसूय यज्ञाक इन्फॉर्म करचेक सांगला जाऊ तुमका आपोवचेक सांगला इन्व्हाइट करचेक सांगला म्हण सांग. आता हे सगळे म्हणजे राजसूय यज्ञ म्हळ्यारच नाही कशी कसं सान राज्य होता कसे स्टेट आमी मिनिस्टर्स होतात आणि फुल इंडिया कसं एक सीएम होता. सॉरी प्राईम मिनिस्टर होते पीएम होता. सो सीएम वयर पीएम होता तशीच असणे हे सांसान राज्य असणे तंगल टॅक्स असणे ती युधिष्ठिर महाराजा कशी कसला का तंक रक्षण दिवचे तर तंगेले आडलितांत असणे म्हण कशी स्टेटा कशी विंगा टॅक्स होता आणि स्टेटा थ्रू इंडिया कशी विंगा टॅक्स होते तशीच असणे हांगाई सांसान राज्याचे तंगेल टॅक्स असणे होड राजा झालेले तर युधिष्ठिर महाराजा होता. ताजे बदला कसले क्षत्रिय ॲज क्षत्रिय असणे तांकां राजा तांकां प्रोटेक्शन दिवका कशी इंडियात फुल जगतांत इंडिया आपल्याला सगळे स्टेटाक प्रोटेक्शन दिता तशीच असणे हांगा युधिष्ठिर महाराजा असणे ते अधिपती ते सगळे लोकांक स्वीकार करतात. ते टायमार ताका राजसूय यज्ञ म्हणतात. राजसूय यज्ञ म्हळ्यार असणे ते यज्ञांत असणे एक हॉर्स सोडतात
ते हॉर सगळे राज्य पृथ्वीचे प्रमाण करता होता आणि ते काही काही वता त्याचे लोकांनी ते ऍक्सेप्ट करता की युधिष्ठिर महाराजच हे जगताचे भूपती ते ऍक्सेप्ट करका म्हण राजसूय यज्ञाकसने युधिष्ठिर महाराजाक सांगतात. युधिष्ठिर महाराज हे कसं इन्व्हिटेशन नारद मुनीक सांगतात. आता ताचे खातीर असणे कृष्ण सांगता आता 20,800 राजाक वांचोचे होड की युधिष्ठिर महाराजाक असणे आपलेला एक इन्व्हिटेशन ते ऍक्सेप्ट करचे वचका कंच कंच करता आताच्या काळात आताचे संदर्भाक कसलं करू म्हणत नाही आपणाले हितैषी झाले जेव्हा आपणाले कसं म्हणतात का ऍडवायझर झालेले उद्धवाक विचारतात कसलं करू फर्स्ट उद्धवाक कशी कृष्णाक सगळे कसलं कर का म्हण सांग का म्हणणं तर सगळे हेतून नटसम्राट नाही कृष्णा तो ही ऍक्ट कशी कशी एक लीडर नसणे कन्सल्ट कर आपणाला मैतीन करणे कन्सल्ट कर तंगल डिपार्टमेंटाक कन्सल्ट कर मुखार कशी हाडका म्हण हांगा एक्झाम्पल सेट करतात कृष्णाक असणे आता 20,800 राजा वांचोका आणि राजसूय यज्ञाक वरी वचून पावका सो एका टाइम त्यांनी जसं उद्धव हे सगळे कृष्णाने हे सगळे 8 हे करचे कसने तो सांगता उद्धव सांगता तू राजसूय यज्ञाक गेलस ते दोनू कशी राजसूय यज्ञ म्हणणारच नाही जरासंधानच नाही 20,800 लोक कॅप्चर करलेलं सोड दिवका लागता अकस्मात राजसूय यज्ञ करका म्हणणारच नाही उद्धवान ते करका जरासंधानच नाही हे का युधिष्ठिर महाराजा कसनी भूपती म्हण ऍक्सेप्ट करका भूपती म्हण ऍक्सेप्ट करचे असते ते 20,800 लोकांक वरी सोड दिवक लागता सो तू राजसूय यज्ञाक गेल्यार कृष्णा तू दोनों कार्य एका हातून जाता म्हण ऍडवाइस जातात मागीर हे आता हे सगळे वचून असण्या कृष्णा वत्ता आपणाला सगळे राणी लोक सगळे लोक घेऊन असणे राजसूय यज्ञाक वचून पावतात राजसूय यज्ञान ताई कृष्ण असणे सगळे आपणाला हे सांगता आता म्हाका जरासंधा नेमकी गोज्जले की म्हाका मागेले सांगतले ते विषय सांगाचे ताई सांगतात नाही मेसेंजरा थ्रू म्हाका गोज्जल की जरासंधानच ने 20,800 लोकांक कसने कॅप्चर करला म्हणून आता अकस्मात तुवे राजसूय हे कसले राजसूय यज्ञाक तुवे करका म्हणा जरासंधाक वरी तुवे आपणाल अंडर जाऊन मगध राज्याक वरी आपणाल हाता भितर दोन घेवपा ते टायमार ताका आता हाजे पयली असणे जरा युधिष्ठिर महाराजान असणे सगळे आपले भीम अर्जुन नकुल सहदेव सगळे लोकांक असणे सगळे कडेच्यान वचून असणे तांगेल सगळे किंगाचेर अटॅक कर पण ती कोण ऍक्सेप्ट करना तांक सगळे लोक हारून थंयच्यान तांगेचेर शासन कर वापस यो म्हण सांगलो जाल्यार सगळे हारूच जाता जाल्यार असणे जरासंधाक असणे हापडचे जाणा तांकां ताचे खातीर असणे कृष्णा असणे एक आयडिया घेऊन येता आम्ही ब्राह्मण जावन वचून असणे जरासंधाक सैन्य मस्त आसा सो तांगेल ते सैन्य मोडचे जावन जाला आणि ताचे निमती प्रॉब्लेम जाता कृष्णा सांगता आम्ही ब्राह्मण जावन वचून असणे डिस्गायज जावन आम्ही हे जरासंधाक असणे युद्धाक ललकार्या म्हण असणे जरासंधानाक युधिष्ठिराक प्लॅन सांगता तर भीम अर्जुन कृष्ण तिग्गू लोक असणे ब्राह्मण अवतारांत असणे वचून जरासंध महाराजाक वचून सॉरी जरासंधाक वचून सांगतात की जरासंधाक वचून सांगतात जरासंधाला एक विजयाचे एक हे शिल्क असले सिक्रेट शिल्की तू ब्राह्मणाक असणे बर्न बर्न तांकां कुश्त वरताले ते कालाक आमी पळोवचे गेल्यार युधिष्ठिर जाले सॉरी कर्ण वरी ब्राह्मणाक बन दिताले दुर्योधन ब्राह्मणाक बन दिताले आणि जरासंध तांकां तांगेल प्रकार असणे पुण्य कार्य करल्यार असणे तांकां वापस ते हातून बेनिफिट्स मेळता म्हण तांगेल ते माइंडसेट आशिल्ले सो ताचे खातीर जरासंध असणे ब्राह्मण लोकांक असणे बर्न ऑफर्स तांकां दान धर्म मस्त करतालो तो तसले जरासंध येद्राक ब्राह्मण रूपांत असणे भीम आणि अर्जुन आणि कृष्ण राबता मागीर थोड्या वेळान येवन राबून असणे तांकां तागेले हे मागतात असले वर मागतात तागेले गूण मागतात तेन्ना केन्ना
जरासंध असणे हा म्हणून अबून दिखता म्हणून सांगताची कृष्ण आपणाले रूपान देता आपणाला स्वयं रूपान देता आणि ब्राह्मण रूपाचे भायर पण स्वयं रूपान ते येऊन सांगता हांव कृष्ण हो अर्जुन आणि हा भीम म्हाका म्हाका एक कसले ड्युअल म्हणटा 1-to-1 फाईट करया आमी 1-to-1 फाईट कर कोण जिंकता तांगे प्रकार राज्य चलोवन तो जरासंध असणे सांगता हसत मस्त हसून असणे एक पण सांगता तू कशी असल्यावर तू धावून गेले मनुष्य रणछोडा तू कसने हांव धरचे गेले त्यान हांव कितले पण असणे तुका धरचे कायले ना ते हारलेले तू सांगना जाल्यार असं लास्ट टाइम तो धावून गेलेले असणे तर ते उडगास करून सांगता आणि सांगता तू इतले पण धावून गेले तुका नाव रणछोडा तुगे बरोबर फायट करचे जाणा मागीर सांगता अर्जुन मागीर सान आसा तागेले आनी मागेले कसले इक्वेलिटी ना तागे बरोबर फायट करना भीम सान असल्यावरूय ताका स्ट्रेंथ असणे मागेल बला आणि ताका स्ट्रेंथ असणे सेम आसा तेजे खातीर असणे हांव तागे बरोबर फायट करचे रेडी आसा म्हण सांगून असणे जरासंध सांगता आणि ते सांगता सांगता कृष्णाक सांगता की कशी तू वामनाक असणे तुम्ही वामन रूपान येऊन असणे ब्राह्मण रूपान येऊन तुवें कशी बली माराक छल पे तशी तुवें आज म्हाका छलत आसा जाल्यार तुगेल हे कसले इच्छा पुरे करचे दिना हांव जिंकून दाखयता तुका म्हण असणे सांगता मागीर आतां फायट स्टार्ट जाता जरासंध आणि भीमा मदीं तांगेल फायट ती दोगूय लोक असणे एकल्याक म्हळ्यार एकल्या वन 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 कॉम्प्लिमेंट सदर म्हळ्यार एकल्याकिंत एकले आणि ते भागवतांत भागवता मानतस न्ही बरे कन बरे ला कशी ती दोग लोक स्लॅब दितात कशी तांकां उठोवन घालतात तगू वरचे म्हळ्यार फायटींग प्रॉपर फायटींग अरेंजमेंट सगळे बरे ते पळयता ते की मस्त दिवस चलत ते भीमा आणि जरासंध आमी सांगतात 1 घंटे 1 तास 2 तासान युद्ध दिसतात ही लोक क्षत्रिय लोक सो हेंगेल फाईट असणे ऑलमोस्ट एक कोण हू इज बेटर दॅन अदर ते गुरुचर्चेक जाण जाले तेन्ना असणे जरासंधाक ते ऐकलेले ते जरासंध ऐकलेले असणे जरा हे ते रिअलाइज झालेले भीमान असणे कृष्णाकडे पळयले मागीर कृष्णान असणे आपण एक सिग्नल दिले कस सिग्नल दिले एक पान असणे असे पिंजून अशी करून उडून गेले सायडार म्हळ्यार तेजे निमती ताका भीमा जाल की हेकाय पिंजून हवे उडोवन दिल्यार तशी तो मरतले म्हण तो भीमा असणे तागेले जांग दर नसणे दोन दोन हे करणे कसले दोन स्प्लिट करून ताका दोनू एक एक दुसरे जाग्यार उडयत सो हो जरासंधान असणे हेगेली हिस्ट्री आसा जरासंधान असणे हे हेगेले हिस्ट्री कसले आशिल्ली म्हण तो एक तो तागेले ताका केन्ना ताका तेगे खातीर प्रेयर्स करता आशिल्ले तागेले बापूस आनी हांव आसलो तेन्ना असणे ताका एक एप्पल दिलेले खावचे त्याला बायले खावतात बायलेन कस करले आपणाल अर्धा कट कर असणे आपणाल बहिणीक दिले कोण तागेले म्हणतात ताका सौतेल उरतात तसले ताक दिले ते दोगू लोकांनी खाल्ले मागीर छोल्डा असणे अर्धा अर्धा छोल्डा भायर पडले ते पळोवन तागेल बापूस जरासंधान बापूस असणे मस्त नोंदून घेवन असते तांकां फॉरेस्टान उडोवन जाता मागीर जरा म्हणचे एक विच म्हळ्यार एक तंत्र मंत्र करतले एक बायल मनीस असणे ते दोनू पीसीस दर तिका ते दोनू जोडसून ते ताका जीव हाडता ते भाशेक सो ताचे खातीर ताका जरान ताका संद करले ताका जोडसे लिहिले ताचे खातीर असणे तागेलें नांव जरासंध म्हण पडलें ते कृष्णान असणे कृष्ण मागीर कृष्णान असणे ते जरा हे पळोवन कसे हे सगळे हातून भीमान असणे आतां जरासंधाक मान उडयले होता मागीर कृष्णा असणे जरासंधान चलो जालेलो असणे सहदेव म्हणटा गेलो नाव सहदेव म्हणून उरता ताका कसणे आपणाले मगध राज्याचे अधिपती करता आणि मागीर हे अग्रीमेंटान देतात की ते मगध राज्य वरी
युधिष्ठिर महाराजा का अपना टॅक्स जो अपना न्ही राजा जो भूपती म्हण ऍक्सेप्ट करतले म्हण येता. ताजे नंतर न्ही कृष्णा न्ही तांगे ताई आशिल्ले जेलांत आशिल्ले 20,800 किंग्साक पर्सनली तांक भायर काडचे कोत्ता. तांक पळयता ते 20,800 किंग्स सुकून गेले उरतात तांगेले न्ही बॉडीन न्ही शक्ती उरना तितले तांगेले ते म्हळ्यार तांक मस्त दिसाचें उदक पिलना उदक तान लागले उरता जो उदक कसले बॉडींत शक्ती हे जावण ना आहार नासता नसते तांगेले हे जालें जाल्यार कृष्णाक पळयत तशी की तांकां ते सगळे विसरून गेले किती लोक इतलो तो कृष्ण तेजस्वी दिसतील ते तेन्ना ते लोक सांगतात की आम्ही ते लोकांन ते राजा लोकांन कृष्णाक पळोवन सांगतात आम्ही इतले वर्ष भौतिकाचे भौतिकाचे आशेंत म्हळ्यार आमगे एम्बिशन अशी आशिल्ली की आमकां हे राज्याक मान उडोवका हे राज्याक आमगेल्या हातोटीन घेवका हे राज्य निमती हे भोग करका हांवें हे सगळे आशिल्ले जाल्यार आज आमकां अर्ज जालें की हे सगळे ऑप्युलन्सस न्ही आज आसा फाल्यांक ना. आणि हे सगळे सिच्युएशन ज्या परिस्थितीन आमकां हे अर्थ जाला की आम्ही परिस्थितीचे दास असत आम्ही खंयचे आमगे हे अपिलन्स आमगेले नाही अगर आमगेले असल्यार आमगेल्याच्यान भायर वचना जालेले ते हे सगळे तुगेले ऑपिलन्स कृष्णा म्हण सांगून आताच्यान आमकां असले आशीर्वाद दी कृष्णा की आम्ही आमगेले एका इच्छे उरता की तुगेले तुगेले पाद सेवना तुगेले आमगेले मन असते तुगेले सेवेंत लागता तसले आमगेले आमकां आशीर्वाद दी आणि हे आमगेले परम इच्छे आसा म्हण कृष्णाक पांय पडटात ती लोक तेन्ना कृष्णा तांकां सांगता की इंस्ट्रक्ट करता की तुम्ही कशी वेदाचा प्रकार आपला राज्य चलयात आणि तुम्ही तशी सिन्सियरली चलयला रे तुमगेले हे जन्म सारली तशी तुम्ही मागेल धामाक येतात म्हण तांकां आशीर्वाद दिवन कृष्ण तांचेर भायर पडतात. कृष्ण भायर पड तांकां राजा आणि हाजे निमती एक हे जालें की पुर्ती भूलोकांत सॉरी पुर्ती अर्थांत पृथ्वीक राजा म्हण घोषित करता कोणाक युधिष्ठिर महाराज राजा म्हण घोषित जाता तो भूपती म्हण घोषित जाता तो तसे ते जाले तशें ओके हे अंतून तसं भायर पडता कृष्णा हे अरेंजमेंटू करतात की तांकां सर्वेंट्सा थ्रू आणि ह्याचे कोण मत्सरी लोक हेल्पान तरी तांकां बरे तांकां न्हावून खावून पिवून तांकां बरे गिफ्ट्स दिवन तांगेले घरा करून युधिष्ठिर महाराज हांगा राजसूय यज्ञ स्टार्ट करतात. हांगा चारू ब्राह्मण जावं मागीर क्षत्रिय मागीर वैश्य आणि शूद्र हे चारू सोशल ऑर्डर्साचे लोक अटेंड करतात हेका आम्ही युजली सांगतात न्ही ओनली यज्ञांत ओनली ब्राह्मण लोकांक अलाउड आशिल्ले बाकीचे लोकांक अलाउड ना ते क्षत्रिय आणि ब्राह्मण करताले अशी ना हांगा भागवतांत प्रूफ आसा की सगळे चारू सोशल ऑर्डर जो चारू वर्णाचे लोक आयलेले तांगेले डिग्नेटरीज तांगेले लिडर्स जाल्ले लोक तांकां इन्वायट करलेले आशिल्ले आणि ती लोक सगळे आयले मागीर हे सगळे आणि कृष्णान परमिशन मागून कृष्णान सांगलेल्या कृष्णाक विचार युधिष्ठिर महाराज गर्ग मुनी आणि कश्यप मुनी आणि सगळे ऋषी लोकांक ते यज्ञाचे स्टार्ट करचे तांकां सॅक्रिफायस स्टार्ट करचे कार्य दितात युधिष्ठिर महाराज ते कार्य चल तशे ताजेचे प्रसाद जेवता ताजेचे एक आम्ही घरा गेल कोणा तरी बायल मनशी आम्ही सवाष्णी झाले लोक कोणा तरी घरा गेलेले आमकां ब्लाउज पीस जावं कस तरी कुंकुम हळद कुंकुम ब्लाउज पीस कस तरी एक आमकां अडुगे एक रिस्पेक्ट म्हण दितात वस्त्रदान म्हणचे आणि फूल एक बायल म्हणजे तशी कशी दवाल घातलेले फूल काडून आमकां दितात आम्ही तशीच हांगा कितले व्हड यज्ञ जाले ताजेची
ऑनर म्हण फर्स्ट अग्रपूजा म्हण ते पूजा सरल तशी ते यज्ञांचे पूजा सरल तशी असणे त्याचे ऑनर त्याचे रिस्पेक्ट म्हण असणे कृष्णाक हे कसले कृष्णाक ताजे बघे कोणाक दिवचे म्हण डिस्कशन चलत सहदेवाल कशी नकुलाले क्वालिटी आशिल्ले तो मस्त सुंदर आशिल्ले सहदेवाल न्ही इंटेलिजन्स युधिष्ठिर महाराजाले तो न्यायवस्थ म्हणून मागीर भीमाल कशी तो व्हेरी मस्त स्ट्रेंथ असा तशी सहदेवाल असणे इज व्हेरी इंटेलिजंट पर्सन कसले राज्याचे डिसिजन उरगू कसले उरू तगेल डिसिजन तगेल तो नॉलेज तगेले नॉलेज अँड डिसिजन असणे चॉईस ऑफ लाईफ चॉईस इन लाईफ जो चॉईस ऑफ इतलं होड राज्याचे चॉईस सगळे सहदेवाले कसले डिसिजन कसले सजेशन ही वॉज अ काइंड ऑफ अन ऍडवायझर ताणी सांगलेल्या कसने अग्रपूजे कसने कृष्णा असं कसला सांग तो सांगता कृष्णा तू इतलं महान असं की जाऊ इतले ग्रेटच नाही कृष्णा की तुगे एद्राक असणे तू कोणाचेर आडलीत जोन राबता जाऊ तू देवी डेमिगॉड्सा कशी देवी देवता कसने कशी तू इंद्र जाऊ तंगेल सगळे देवी देवता कसने तू ते ऍक्च्युअली तुगे किंद सांग डेजिग्नेशनान सांग जाल्यार बरी तुवें कॉम्प्रोमाइज कर ना तू हे यज्ञान बसले आणि तांकां रेस्पेक्ट दिले जाल्यार सगळ्याकिंत पहिली ऍक्च्युअली रेस्पेक्ट उरकशील तू कसं तुगे निमती हे तुगे निमती ही सगळे देवी देवता हे सृष्टी सगळे तुगेचे फाउंडेशन जावन रावला म्हण सहदेवान असणे कृष्णान वर्णने कर ना युधिष्ठिर महाराजाक सांगतात की तुम्ही घेयात आणि सगळे लोक असे चड जन लोक असणे हे डिसिजन जाऊ हे प्रपोजलाक असणे मस्त खुश जातात हा हा सहदेवाक सॉरी कृष्णाकच करूया सहदेवान सांगले करेक्ट असा म्हण कृष्णाक वर्शिप करता आणि ते अशी लोकांना सगळे खुश जातात कृष्णाक हे कृष्णाला पाय पूजे कर मागीर असणे कृष्णाले कृष्णाक असणे येलो गार्मेंट्स आणि ताका ज्वेलरी सगळे दिवन असणे ताका पुरस्कार ताका रिस्पेक्ट दिता ऑनर करता इतल्यान असणे शिशुपाल उरता शिशुपालाक हे सगळे पळोवची जाणा इतले वेळ तो कशी तरीकन तो आयकलो सहदेवान सांगले जालना ताका एक तागेले ते कंट्रोल सुटून होता इतले वर्षवारीक ताणी धांवन शिशुपालाले द्वेष कृष्णा आणि शिशुपाल कझिन्स आमक सगळ्यांक दिसता सो जाल्या वरी ताणी रुक्मिणी टायमार असणे शिशुपालाक कृष्णा कशी कृष्णान ताका रुक्मिणी तागेले हाताच्यान ताणून घेवन गेले उरता तशी असणे ते सगळे ताका गेले पेन एरिया उरता तेन्ना ताका कृष्णा म्हळ्यार तागेले एनिमी आणि एनिमीक सत्कार जाता नासतना आमगे असले नॉर्मल लोकांक वरी जाणा आमकां जे नमून जाता हांगा कृष्णाक असणे कृष्णा सत्कार जाता नासतना शिशुपाला जावन येना आणि तागेले असले मस्त लोक उरतात सो शिशुपालान सपोर्टर उरतात तर तांगेले द्वेष तितले उरना कितले शिशुपालाल उरता सो ते शिशुपालन असणे तशी एकानंतर एक इन्सर्ट स्टार्ट करता तू कशी काय तू धावून गेलेल मनुष्य रणछोड तू युद्धाच्या बाहेर गेले आणि असणे आपणाल मथुर आपणाल कॅपिटल सिटी सोडण्याचे असणे तुवे कंची समुद्राचे मध्ये वचून द्वीपांत राबतास तू अशी एकानंतर एक इन्सर्ट सांगता वत शिशुपाल मागीर कृष्ण बरी ते आमकां स्टोरी कोत्ता सुरका सगळे लोकांक की 100 मिस्टेक्स खातीर असणे वेट करता उरतात सो कृष्णान असणे प्रॉमिस दिले होते त्याला शिशुपाला लावसू सो ते 100 इन्सर्ट जावचे वरी राखता उरता कृष्णा राखता उरता आणि ऐकता कशी काही हांगा भागवतमान सांगला शिव हांगा हाजे जॅकल्स क्राय कशी एक सुणे वदरता तशी एक कशी जॅकल्स क्राय करता आणि आमी कसले करनात मुगी आयकतात आणि सोडून दितात तशी असणे हांगा शिशुपालान वदरचे जेव्हा इन्सल्ट करचे कृष्णान उगी बसून आयकत आशिल्ले तो वेट करता आशिल्ले करेक्ट टायमार आणि हांगा सगळे लोक बाकीचे ऑडियन्स कोण आसात हांगा पांडवज आसात कुरूज आसात मागीर थंय आशिल्ले विंगड ऋषी लोक कोणाक जालना ती लोक सोड तांगेले कान बंद करून बसले आणि थोडे लोक ते जागा सोडून दिले मागीर पांडव तांगेले अस्त्र काढ नासनी
शिशुपालाकडे चार्ज जाऊन गेलती लोकांना. मागीर कृष्णान असणे 100 ऑफेन्सेस तो बेर करले आनी ताणें तुका टायम आयलो इतल्यो. आनी इतले दीस कस करताले कृष्णा, सॉरी शिशुपाल, एक दोन इन्सल्ट करचे आनी वचून सोडचे. सो ते काउंट जाताले. तो कंटिन्युअसली 100 ऑफेन्सेस तो 100 ताणी चूक करले आणि इन्सल्ट्स करले सगळे मेळून असणे तगेले ते घडी भडा भरून गेले तगेले पापाचे घड. फायनली असणे कृष्णान असणे पांडवाज असणे शस्त्र घेऊन उकळतले आशिल्ले आनी शिशुपाल वरी आपणा हातान शस्त्र घेऊन असणे 4 जण पांडव जाली वता उरता. तितल्यान असणे कृष्णान असणे आपणा सुदर्शन चक्र सोडून असणे शिशुपालाल गळ कट करतात. हातून सांगतात की राजसूय यज्ञ. राजसूय यज्ञ म्हळ्यार न्ही एक यज्ञ चलताना न्ही एक ड्रॉप ब्लडाचे एक ड्रॉप वरी ते चंदन पडने के तसले टायमार न्ही कृष्णान कशी शस्त्र शैल के ते कट जाल के तांगेल गळ जाल्यार न्ही शिशुपाल तर एक ड्रॉप वरी तगू पडना के तसले अरेंजमेंट्स तसले सुदर्शन चक्र चलोवन शिशुपालाले ध्वंस करले कृष्णान. आणि शिशुपालान असणे हे सगळे जाले तशे असणे शिशुपालाचे शिशुपाल सपोर्टर्स असताले न्ही ते सगळे सदने ते जागा सोडून असणे आपणा आपणा घरा गेले कसला एका भिवन आणि तांकां आनी कसर जातके म्हणून. इतले वेळ तरी बसले ती लोक शिशुपालान ते जालेले. शिशुपाला बॉडीचे एक एफिरिजन जो एक दिव्य जलेले एक तत्व येवन के कृष्णाल बॉडी भितर वतके. सो हेजे निमती आमी अर्थ घेवत की हांगा शिशुपाल असणे हांगा सगळे गोत असल्यावर शिशुपाल आणि शिशुपाल म्हळ्यार न्ही जय विजयाले जय म्हणचे हे गेले. जय आणि विजय असणे वैकुंठांत आशिल्ले तेन्ना 4 कुमाराज असणे तांकां ऑफेंड केले तांकां मेळचेच दिले ना कृष्णाक. तेन्ना असणे 4 कुमार तांकां 3 कंटिन्युअस जन्मांत असणे कृष्णाल द्वेषी जावन जन्माक येऊ म्हण असणे शाप दिलेला असणे. ती लोक असणे फर्स्ट जन्मांत असणे हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू जाले. तेन कोणी नरसिंहदेव आणि वामन वराहदेवान मानुडेले. सॉरी हिरण्याक्ष हा. आणि नेक्स्ट जन्मांत असणे रावण आणि बका रावणाल भाव कुंभकर्ण माताजी. कुंभकर्ण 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 रावण आणि कुंभकर्ण जाऊन जन्मा केले त्यांना रामान मानू गेले तांकां. सो मागीर तेजे नंतर असणे हांगा दंतवक्र आणि सॉरी शिशुपाल आणि दंतवक्र शिशुपालाले सपोर्टर जो फ्रेंड आशिल्ले. सो हांगेले कशी हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू जाले तांगे पावर इतले आशिल्ले के ते केन्ना रावण जावन आयले तेन्ना रावणान बली महाराजाले गेले तेन्ना बली महाराजाक बली महाराजा कडेन हेल्पाक मागचे गेले तेन्ना रावणाक सांगले की हे माउंटन उकळून दाखय हांव तुका हेल्प करता म्हण बली महाराज प्रॉमिस करता रावणाक. तेन्ना उकळचे गेले तेन्ना ते उकळचे जावना के ताका. तेन्नाच न्ही बली महाराज सांगता की ताका तू हे तू माउंटन म्हण तू कस दिसतस पळय हे माउंटन हे तुगेले कानाचे आता हे जन्माचे न्ही मागच्यांचे जन्म केन्ना तू हिरण्यकशिपू जाले सॉरी हिरण्यकशिपू आशिल्ले तेन्ना ते तू गांगेचे जावन ते तितले तू हे बी गांग येता कशी तुवें म्हळ्यार हे जन्मान तुका पावर आनी कमी जाले. सो आता शिशुपाल जाले तेन्ना तागेले पावर आनीक दंतवक्र आणि शिशुपाल जाले तेन्ना तांगेले पावर आणि कमी. आता 78 चॅप्टर अंत येवचे क्लासेस न्ही दंतवक्राल वध कशी जाले म्हण मुखाराम गोचर. सो हांगा युधिष्ठिर महाराजान न्ही सगळे शिशुपालाल हे जाले तशेंच न्ही युधिष्ठिर महाराजान सगळे लोकांक तांकां गिफ्ट्स दिले आणि दुर्योधनान ट्रेजरीची डिपार्टमेंट सांभाळली. कर्णान कशी आमी सत्संगांत मेळ्ळे तेन्ना एक सेवा घेतात आणि आमगे एक हेल्पान सांसान हेल्प करन आमी कशी हे सफल करून घेतात अशी. सहदेवान गेस्टाक अटेंड करचे स्टार्ट करले. अर्जुनान एल्डरली गेस्ट तांकां सगळे सेवा कशी तांगेले सेवाचे अधिपती घेतले. भीमान
जावण कशी रेडी जावचे ते करले. नकुलन असणे जेवणा कस कसले हाडचे सामान सगळे ते हाण दिवचे हरचे ते तेजेचे आधिपत्य घेतले, लिडरशिप घेतले. आणि सॉरी दुर्योधनान असणे ट्रेजरी मेंटेन, कोणाक कोणतरी गिफ्ट हाण दिल्यार ते दवरचे, कोणाक गिफ्ट दिवचे ते सगळे. आणि कर्णान असणे सगळे ब्राह्मणाक आणि कोणाक दान करचे उरते त्याचे कार्य घेतले. अशी मस्त मस्त सगळे राजान असणे आपण आपणान वॉलेंटरीली तांगल तांगल सेवा केली. आणि कृष्णान अंतून असणे आम्ही आयलेल ब्राह्मणन लोकालेच नाही आणि गेस्टालेच नाही पाद सेवा करचे, पाद तांगल धुवचे सेवा घेतले. आणि द्रौपदी नसणे द्रौपदी नसणे वाढचे सेवा घेतले. सो असले सगळे हागू हे कर नसणे हे राजसूय यज्ञ संपन्न कर नसणे कृष्णा फायनली युधिष्ठिर महाराजा कसने भूपती म्हणसने एस्टॅब्लिश कर. मागीर असणे युधिष्ठिर महाराजाल हे सगळे सगळे लोक होतात. दुर्योधन मात्र थंयच रावता. ताका तागेले हे सगळे राजसूय यज्ञ जालेले असणे पळोवचे जाण ताका एक तराचे द्वेष जेलसी म्हणत युधिष्ठिर महाराजान असणे करचे कसले राजसूय ते पळोवचे जालना जाल्यार तो बसलो थंय. जाल्यार ताणी मागीर नेक्स्ट असणे तो दुर्योधन असणे ताणी असणे मागीर हे राज्य पळोवन असणे ताचे माया दानव राज्य पळोवन असणे ताका माया दानव म्हण असणे एक हे दानवान असणे हे युधिष्ठिर महाराजाले पॅलेस क्रिएट केले होते. ते हातून असणे एक पॅलेसाची एक तातून एक स्पेशालिटी मस्त स्पेशालिटी असणे एक स्पेशालिटी अशी उरत की कंचे उदक वार दिसता उरत की ते नॉर्मल नॉर्मल फ्लोर उरता आणि कंच फ्लोर वर दिसता उरत ते उदक उरतात. तसले ताणी एक इल्युजनिस्ट कसले रेडी केले होते. इल्युजन चे राज्य रेडी केले होते. म्हणून एक फीचर होतं. सगळे युधिष्ठिर महाराज असणे दुर्योधन असणे डोर साइड राबलेले असणे द्वार पालक लोकांक असणे इन्सल्ट करता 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 एंट्री मारता फुल हजेंत कजिनाला एक गोत्त उरतो युधिष्ठिर महाराजाला एक गोत्त उरतो. तेन्ना असणे तो उदक पळता तसे भिवन असणे नाल्यार पाय दवरका म्हण थंयसर उदक पड न्ही उदकार पाय दवर न्ही म्हण असणे नाल्यार पाय दवरचे कोता. ते नाल म्हण दिसलेले असणे ते उदक उरता ते उदकान पडता. ते पडलेले असणे भीम हास्य स्टार्ट करता. भीमा बरोबर सगळे ते आशिल सगळे बायल मनीस चोलडा सगळे हास्य स्टार्ट करतात. ते पळोवन असणे युधिष्ठिर फुल चिंतन जातात. ना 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 तुम्ही सगळे लोकांकडे सगळे लोक स्टॉप करायचा आणि सांगता आणि हे क्षमेनू मागता दुर्योधन. जर कृष्ण कसले म्हणना ना बाई हासता तांगेले कोण हासता उरपे तांकां एनकरेज आणि करता. आणि जाल्यार असणे बरेनू सांगना वाईटू सांगना जाल्यार दूर राहता. दुर्योधनाक असणे हे सगळे हसले आणि तातून द्रौपदी असणे युधिष्ठिर महाराजाला सेवे करचे पळोवन असणे ताका एक नमुने ते बरे छान झाले उरतात. आणि इतले सुंदर बायल मनीस आपणाले कजिना कशी मेळले ते एक तर ताका भितर झाले ह्युमिलेशन झाले उरतात. आणि हे लोकांना हसलं तशी त्यांना तो थंयच्यान भायर पडता आणि आपणाला घराक तशीच वता वल्ले वस्त्रांत तो घराक वता. ते सांगून असणे हांगा हे 4 अध्याय आशिल्ले हे सरयले. हांगा असणे आमी कसले टेक अवे घेवं येता ज्यो मॉरल्स कसले घेवं येता म्हणून हांगा आमी पळयल्यार असणे कृष्णाले हातून चड ग्लोरिफाय करचे वर कसली तशी भक्ताल कसली तशी प्रॉमिनंट ना जाल्यार हांगा जय विजय जालेले असणे शिशुपाल ताका मुक्ती मेळ्ळे सायुज्य मुक्ती मेळ्ळे. ताणी भले कृष्णाक असणे कसले म्हणटा कृष्णाक असणे ताणी एक हे मेळटा कसले इतले वाईट उलयले ह्युमिलेट केले कृष्णाक सगळे लोक मुदेद्राक असणे इन्सल्ट करले जाल्या वरी ताका सायुज्य मुक्ती मेळ्ळी. आमी हे उडगास घे की राक्षसाक वरी मुक्ती मेळटा कृष्णा निमती. आमी केन्ना तरी राक्षसा बगे वायट उलयतानाच न्ही आमी योचने करता एक भक्ती विनोद ठाकुरान एक हे बरयला गोपीनाथ म्हण एक
भजन बरयलां ಒಂದೊಂದು ಲಾಸ್ಟ್ ವರ್ಸ್ ಅಸ असुर सकाले लेलो चरण हम लोग असुर सकल लेलो चरण विनोदा ठाकील हांग सांग हांग गोपीनाथ सांगता हे गोपीनाथ तू असुराक सगळ्याक मुक्ती दिला जाल्यारच न्ही म्हाका विनोद भक्ती विनोद ठाकुराक तू हंगा दवरला ताजे निमते एक वैष्णवाल पेन तेंतून गोजत की शिशुपाला जवकंस हेंक सगळे संयुज्य मुक्ती मेळ्ळे संयुज्य मुक्ती म्हळ्यार तांगे वार दिसचे मुक्ती तसले तांकां कृष्णा बरोबर एक जालतिलो लिबरेशन मेळ्ळें ते कृष्णा बरोबर एक जाले जाल्यारच न्ही आमगेले आमी आमगेले असले लोक हंगाई ना तंगाई नाही एक भक्त मुक्ती घेता आणि कृष्णाक हेट करतले मुक्ती जातले हांगा मदी पैसले उरतात न्ही हेऊ जाऊ का तेऊ जाऊ का म्हण दोनों पायान दोनों हात का हे घालवले तर आमगेले असले लोकांकच मुक्ती मेळना सो कंचे टायमार आमी शिशुपाला जेव्हा कंचे कंसाक हे केलं ती लोक कितले एनग्रोस शिशुपालन तरी केन्ना तो इन्सल्ट करता आशिल्ले तागे फुल इमोशन चार्जड अप आशिल्ले तो आउट ऑफ कंट्रोल तागे हात आणि तो कंप्लिटली डेडिकेट मेडिटेटिंग ऑन कृष्णा तसल्या परिस्थितीन आशिल्लो तो 100 ताणी वाईट सांगली जाल्यार तागेले तो कनेक्टेड आशिल्लो कृष्णाक प्रभुपाद एक परपटान कंसाले परपटान सांगतात की एक वायर कसने एक मरे मनुष्य जो वाईट मनुष्य दोघू लोकांना हापडल्यार असणे दोघू लोक मरतात तशी असणे कृष्णाक असणे वाईट मनुष्य द्वेषान तरी हापड्यात तो भक्तीन तरी हापड्यात कशी कृष्णा तुमका लिबरेट करता जाल्यार असणे आमी एक उडग आसता की आमगेले तितले हे ना कसले मेरिट्स ना की आमी कृष्णाक द्वेष करचे वचे आमगेल मेरिट्स इतलेच आस की आमी कृष्णाक असने द्वेष करून उडगास करचे इतले आमगेले मेरिट्स ना आमी कृष्णाक असने चूज करचे इतले मेरिट्स आसा आमगेले प्रभुपाद सांगतात एक हातून की कृष्णा अकस्मात आमगेल परिस्थिती अशी आस की एवरी टाइम वी कॅन मॅक्सिमम चूज बिटवीन going for a materialistic approach or Krishna. Every time we have to practice not to serve Krishna. We have to practice every time to choose Krishna over everything. Every time practice कन आम्ही एक आमगेले सिच्युएशन अशी हाडका की आम्ही every time we have to practice to choose Krishna. सो तसले शिशुपाल वरी जय विजय तंगेले वैकुंठान तशील ती लोक बघतात तंगेले तुलना आमगे बरोबर करची जाना आणि हेजे नेमते ह्युमिलेशन दुर्योधनाले एपिसोड म्हळ्यार आताच्या सगळे आमगो तसं मुखारचे कशी ते महाभारत युद्ध वरी कुरुक्षेत्र वॉर वरी कोत्ता कसं हे ह्युमिलेशन एक स्टार्टिंग पॉइंट जाता सो कशी भक्त असले इव्हेंट राजसूय इव्हेंट निमते युधिष्ठिर महाराजाक वैर करले आणि जरासंधाल वध करून शिशुपालाल वध करून कसे भूपती म्हण कृष्णाक युधिष्ठिर महाराजाक हे कसले प्रॉमिनेंट म्हण दवरले कृष्णान म्हण आमी हे लेसन हे हातूंतल्यान आमी आर्त केली आणि हे सांगून हांव हे क्लास एंड करता जय श्रील प्रभुपाद हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी मस्त मस्त धन्यवाद कोणाके कसने क्वेश्चन्स असे की कस